देशामध्ये ज्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी खऱ्या अर्थाने परिवर्तन आणलं, समाजामध्ये सुधार काय असतो हे आपल्याला दाखवून दिलं, की त्यांना श्रद्धांजली आणि आदरांजली अर्पित करतो। भारतीयांनी सुरू केलेली पुण्यातली पहिली मुलींची शाळा, दलित मुलांसाठी सुरू झालेली पहिली शाळा, पहिले वाचनालय, या सगळ्या गोष्टीचा खरं म्हणजे जर श्रेय कोणाला जातं तर ते सावित्रीबाईंना जातं, त्यांच्या पुढाकाराला नव्हतं। समाज व्यसनाधीन होऊ नये म्हणून त्यांना शिक्षित करण्याचा प्रयत्न हा सावित्रीबाईंनी केला। अंधश्रद्धा, धर्माचे अडंबर आणि व्यसनमुक्ती यातून एक बलशाली समाज घडवण्याचं श्रेय हे खऱ्या अर्थानं त्यांना जातं। या देशामध्ये ज्यावेळी रूढी परंपरांना समाजामध्ये वंचितांची मोठी फळी निर्माण केली आणि समाजाचा 50% हिस्सा असलेल्या आमच्या महिलांना देखील जगण्याचा अधिकार नाकारला, जणू काही महिला या मनुष्य नाही अशा प्रकारची अवस्था निर्माण केली, त्यावेळी या सगळ्याच्या विरुद्ध लढा कोणी उभारला असेल तर तो महात्मा ज्योतिबा फुले यांनी आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी उभारला। जय ज्योती, जय ज्योती।